मस्त थँक्स गो अमणी. तू आजी मक्केक नमने पुनर्जन्म दिलेल मणकिदल्ली गो. ಪ್ರಾಯಂತೂ ತುಮಿಗೆಲ್ಕಿಂತ ಭರ್ತಿ ಸಾನಿ ದಲ್ಲರಿ एक नमने अक्कशिदावनु मक्क तू पार्केल्गो. मस्त थँक्स गो अमणी. तुगेल हे उपकारू हांव केन्नाय विसरना गो. होय गो अमणी, शक्तीगिंत युक्ती मेलू म्हणजे साबीत केल पण तुवें. ते चोरा लगी कशी धैर्यार उरलेल गो तुवा. शाबाश अमणी. होय गो अमणी, तुका भट्टी उलयतना धैर्य घेऊन तुका नेता म्हणो हा प्रतीपंत आलोचन करचे. भट्टी उलयतना म्हाका भारी भिंग करता. कशी म्हणरी मिगेले ध्वनी एक नमने नडगता. दिला तू तशी नाही. भट्टी संचे मडकुडले तुका एक नमने धैर्य अंगा भितर रिक्तमु. कशी गोता ಏಯ್ ಪಡ್ಜಲ್ಕ ಪಾಪಣ್ಣ ಕಸನ ಉಲ್ಲೇತ್ರೆ ತೂ ಹಾವ ಪಟ್ಟಿ ಉಲ್ಲೇತ್ರೆ ಕಸಂ ಪಟ್ಟಿ ಉಲ್ಲೇಲಾರೆ आणि आमगे ते सरनी विरास मस्त सरनी विरासती त्याच्यासाठी सरनी खुंटे संग बंदिला म्हण प्रसंग मगो हे पर फट्टी नाही वे हो तू आमची कोंकणी उत्सव गेलेले आंबुडच्या काय नवे आमची गलुल्लो का म्हण अम्माने तितली सांगला तुका आणि की आमची गल भाषा या ना मुरे सरनी वीर मला कसं सांग सारनी कोई करता पडे सारनी त्या जेकी का कड्डी का सरनी वीर म्हणजे ते पूरा वट्ट सेसिल कुडले तक्का सरनी कुंटो म्हणजे ते हा संगील तक्का. वाव अमणी वाव सुपर गो तू. आणि राष्ट्रपती मुख्यमंत्री प्रधानमंत्री पुरा गोतस मळमु तू कष्ट गोतशे. अय्यो पेदगुंडा प्रधानमंत्री मुख्यमंत्री राष्ट्रपती कोण म्हण तुक गोत नावे गोत नाशिवे तू परीक्षण बरेलेले परीक्षण तू प्रश्न येत मुरे आमगेल देशाचे प्रधानमंत्री कोण आमगेल राज्याचे मुख्यमंत्री कोण आमगेले राष्ट्रपती कोण म्हणू तेदनु तू करेक्ट आन्सर बरेला नवे हे प्रकश बरेल तू गोत असेल निमित नवे तेची हाताक संगीले त्यानी पुरा मग गोत अस म्हणू. दावियत गो अमणी तू. आणि अवॉर्ड दिलेले तू टीव्हीन पळेलवे म्हणू ते चोराको तू निमगेल मुगो तुका खंय अवॉर्ड दिला. हाव तक्का अवॉर्ड दिलेल पळेलवे म्हणले मक्क अवॉर्ड दिलेल पळेलवे म्हण निमगिनी नवे तुका तितले कळ नवे पेदगुंडा. आणि पोलिसू सब इन्स्पेक्टर पुरा गोतस मळमु ता कशी. अय्यो माराया त्यांनी पुरा मग गोतस म्हणले आमगेले स्कूलाचे स्कूल डेक तक्का हक्का फंक्शन हक्क ते पुरा पोलीस येतात नवे त्यांनी पुरा मग गोतस म्हणले तंक हाव गोतस म्हण संगनी कळवे. हो तू अशी पुरा संगीलवे. काय कसे म्हण राग तंडीता सकळनी मक्क भेष म्हणले तुगेल तोंडात मात्र ते या ना नवे कितले म्हणरी तू ಹೊಟ್ಟೆ ಕಿಚ್ಚಿನ ಮೊಟ್ಟೆ ಕೋಳಿ ನವೆ. कसने दाव अमणी तुगल बुद्धिवंतिकेंतो आजी मक्तो रखली गो. आज मात्र नाही तर चोरनी केद्दने मिगेल तंटे क्याना तशी कोण सोडली तुवे. मस्त मला मस्त थँक्स गो अमणी. असं पुतण्णा कसे की त्या टाइमरी मगल ಮತ್ತೆ कसं नाही की ते हा उलेले ಒಟ್ಟಾರೆ ಪ್ರ ಚಾಂಗದಲ್ ನವೆ ಮಕ್ಕ ತೆಂಚಿ ಭಾರಿ ಖುಷಿ ಇದಲ್ಲೆ ದೇವ್ ತುಕ್ಕ ಬರೇ ಕೊರೋ ಐತೆ ದೇವ್ ತುಕ್ಕ ಬರೇ ಕೊರೋ ಮಣೋ ಹೋಡ ಬೈಮಂಚೇರಿ ಉಲ್ಲೇತ್ ಮುಗೋ ತುಗಲ್ ಪ್ರಾಯಕಸನೆ ತಗಲ್ ಪ್ರಾಯಕಸನೆ. ಅಯ್ಯೋ ಎಟ್ಟಿ ಮಹಾಶಯ ಹವಶೀಯ ಕುತ್ರಕ್ ಮಳ್ಳಲ್ರೆ. अनेक पंत सुख सांगता म्हणी मस्त थँक्स. हावनी घरावत्ता तुगेल हे हेल्प हाव जीवन पूर्ती विसरना गो. कसने दवो आमगेल अम्मणी भारी बुद्धंती म्हणो अनेक पंत प्रूदल पडे. ओहो अम्मणी तू भारी बुद्धंती म्हणो सगळे सांगतासती दलर हाव ओपून घ्या ना. तू ओपून घे सोडी हा बुद्धंती म्हणजे फट्टी नाही. ओहो तू भारी बुद्धंतवे असो असो हाव तू बुद्धंती म्हणून ओपून घेऊ का म्हणरी मिगेल एक कंडिशन अस. कसन कंडिशन रहते अनो. अमणीना आमगेल व्हिडिओ का मस्त जन लाईक करतेस कर का मागेरी हे व्हिडिओ पडलन पूर्ती तांगेल सोयऱ्यां प्र मस्त संकेरी शेअर करनो मस्त जनना सबस्क्राइब करून घेतेस कर का हे पूर्ती आमगेल अमणील करंतू उदव का हे साधी गो अमणी.
नी